टू आवर चॅनल श्रेया and श्रद्धाज वर्ल्ड। आज मी तुम्हाला कृष्ण जन्माष्टमी निमित्त झोका बनवून दाखवणार आहे आणि मी मदत करणार आहे। तर चला मग आता व्हिडिओला सुरुवात करूया। इथं मी 21 सेंटीमीटर बाय 15 सेंटीमीटरचं खपाट घेतलेलं आहे। तितक्याच साईजचे इथं मी 2 पेपर घेतलेले आहेत। तर आता हे आपण इथं चिटकून घेऊया। तर श्रद्धा इथं फेविकॉल लावायला आपली मदत करल। आता आपण हे इथे चिटकून घेऊया। याच प्रमाणे या साइडलाही आपण पेपर चिटकून घेऊया। याच्या दोन्ही साइडला मी पेपर चिटकून घेतलेला आहे। इथेही आपण चिटकून घेऊया हे पेपर। तर सगळ्या साइडला मी पेपर चिटकून घेतलेला आहे। ह्या स्टिक्स मी पहिलेपासूनच बनवलेले आहेत। तर आता आपण या पद्धतीने स्टिक्स बनवूयात। स्टिक्स बनवण्यासाठी इथे मी 20 सेंटीमीटर बाय 6 सेंटीमीटरचा पेपर घेतलेला आहे। तर याला मी या पद्धतीने राउंड करून घेते। तर याला मी फेविकॉलने चिटकून घेते। या पद्धतीचा इथे मी पेपर घेतलेला आहे। याला फेविकॉल लावून आपण गुंडाळूयात। तर या स्टिकच्या मापानं आपण ह्याची पुढची आणि मागलची बाजू कट करून घेऊयात। असे मी इथं 7 स्टिक्स बनवून घेतलेले आहेत। तर या खपाटाला आपण हे पेपर चिटकून घेऊया। याच्या पुढच्या बाजूला आपण 1 सेंटीमीटरच्या इकडे मार्क करून घेऊया आणि मागलच्या बाजूला 2 सेंटीमीटरला। तर इथं मी 1 सेंटीमीटर मार्क केलं। तर या पद्धतीने याला फोल्ड करायचं आहे। श्रद्धा तुम्हाला या पद्धतीने फोल्ड करायला मदत कर। हां 7 मधून मी फक्त 4 या पद्धतीने फोल्ड करून घेतलेले आहे। श्रद्धा इकडे फेविकॉल लाव। तर हे आता आपण या पद्धतीने इथं चिटकून घ्यायचं आहे। असं आपण चारी बाजूला चिटकून घेऊया। तर चारी बाजूला मी हे स्टिक्स चिटकून घेतलेले आहेत। तर इकडे मी 2 मार्क केलं। तर ह्या साइडला मी फेविकॉल लावून हे चिटकून घेत आहे। तर दोन्ही साइडला मी या पद्धतीने चिटकून घेतलेला आहे। तर आता हे आपण इथे ठेवूया। इथं मी 8.5 मल्टिपल बाय 4.5 सेंटीमीटरचा पेपर घेतलेला आहे आणि इथं 9.5 मल्टिपल बाय 5.5 सेंटीमीटरचा पेपर घेतलेला आहे आणि ह्या दोन साइडला 4.5 बाय 3 सेंटीमीटरचा खपाट घेतलेला आहे। तर याला आपण पेपर चिटकून घेऊया। तर या पद्धतीने मी पेपर चिटकवत आहे। तर या पद्धतीने सर्व खपाटाला मी पेपर चिटकून घेतलेला आहे। तर पेन्सिलने मी या पद्धतीने चित्र काढून हे कट करून घेणार आहे। तर या पद्धतीने मी चित्र काढून हे कट करून घेणार आहे। तर याला आपण या पद्धतीने चिटकून घेऊया। तर या पद्धतीने मी हे चिटकून घेतलेलं आहे। आता या स्टिकला मी 5.5 सेंटीमीटरच्या तिकडे मार्क करून घेते। तर पेन्सिलच्या साहाय्याने या पद्धतीने याला राउंड करून घेते
आणि फेविकॉलनं चिटकून घेते. तर ही स्टिक मी इथं फेविकॉलनं चिटकून घेते. तर या पद्धतीने दोन्ही साईडला मी हे चिटकून घेतलेलं आहे. तर ही स्टिक आपण यामध्ये घालूया आणि हे मी इथे ठेवते. हे मी फेविकॉलनं चिटकून घेते. तर या पद्धतीने एक्स्ट्रा बाजू आपण कट करून घेऊया. तर या पद्धतीचे फुलं आपण बनवून घेऊया. तर इथं मी 8 सेंटीमीटर बाय 8 सेंटीमीटरचा पेपर घेतलेला आहे. तर याला आपण या पद्धतीने राऊंड कट करून घ्यायचं आहे. तर या पद्धतीने आपण याला राऊंड कट करून घ्यायचं आहे. तर याला आपण या पद्धतीने गोल फोल्ड करून घ्यायचं आहे. तर या पद्धतीने मी हे फूल बनवून घेतलेलं आहे. तर याला मी फेविकॉलने चिटकून घेते. तर आता आपण या पद्धतीचे पान बनवून घेऊया. तर पान बनवण्यासाठी इथं मी या पद्धतीचा एक पेपर घेतलेला आहे. तर या पद्धतीने याला फोल्ड करून घ्यायचं आहे. आणि याच्यावर या पद्धतीने मी पानाचं चित्र काढते. आणि आता आपण हे कात्रीने कट करून घेऊया. तर हे फुलं आपण या पद्धतीने इथं चिटकून घेऊया. आणि श्रद्धा फुलं चिटकवायला मला मदत करत आहे. तर हा आपला झोका तयार आहे. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करा. बाय.